नमस्कार, मी नीलम तुमचं स्वागत करते। आजचा व्लॉग असणार आहे लय भारी। तुम्ही बघत आहात फूडवारी। आज महाशिवरात्रीची तयारी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात असा आमचा शिवप्रसाद बनवणार आहे आम्ही खिचडीचा। तर ते साबुदाणा भिजत टाकला आणि तो छान असा भिजला आहे आणि शेंगदाणे आता छान खमंग असे मंद आचेवर भाजून घेतलेत आणि त्याची जी साल असतात ते चोळून असे काढलेत आणि बाहेर मंदिराची साफसफाई पण सुरू आहे। छान अशी साफसफाई केली आहे, मंदिराचं डेकोरेशन केलं आहे छान फुलांनी आणि हे सगळी तयारी झाली की रात्री 12:30 वाजल्यानंतर अभिषेक सुरू होणार आहे मंदिरामध्ये। अगदी मंत्रमुग्ध झालं आहे वातावरण, सगळं प्रसन्न वाटतंय। रात्रीचे 12-12:30 वाजले आणि बाहेर शिवलीलामृताचं पारायण सुरू आहे आणि अभिषेक सुरू झाला आहे। आता आतमध्ये गुरुजींची पूजा सुरू झाली आहे। यजमान भाले स्वस्ते मांगल्य तिलकं कर्यात ओम श्री। रात्रीचे आता 2:30 वाजले आणि आता मी घरी जाते, उद्याची तयारी करायची मला। गुड मॉर्निंग। आज आपण आपल्या किचनमध्ये नाही आहोत, आमचे तर क्लब हाऊस आहे, त्यामध्ये मला शिवप्रसाद बनवायचा आहे, साबुदाणा खिचडी। ऑलरेडी माझे 2 ते 3 लॉट बनवून झालेत। आता सकाळचे 9 वाजलेत। हा 4था लॉट आहे। तर हा सगळा शिवप्रसाद आम्ही प्युअर तुपातला बनवला आहे। तर असं मी मिक्स कसं केलं बघा, कूट आणि खिचडी ह्याचे एक लॉट असं मिक्स करून ठेवलं। आज जे शिवप्रसाद बनवला होता त्याचा 2 ते 2.5 हजार लोकांनी लाभ घेतला। खूप छान वाटले। हे सगळं बनवण्यासाठी किती प्रमाण घेतलंय ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते। आणि आता संध्याकाळचे 4 वाजले। भजनाचा कार्यक्रम हा जोरात रंगलाय। त्यामध्ये आम्ही कसं पावली घेतली, बरंच काय आहे अजून पुढे। आणि संध्याकाळसाठी आम्ही शिवप्रसाद म्हणून मसाला दूध बनवलं मोठ्या प्रमाणात, तेही नक्की बघा। आणि आम्ही आता संध्याकाळची तयारी सुरू आहे। संध्याकाळी आता भरपूर शिवभक्त जमा होणार, त्यासाठी शिवप्रसाद बनवतोय। असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका।